नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या राणेश फूड अँड ब्लॉग चॅनलवर। तर आज मी बनवणार आहे गावच्या तांदळाचा खिचडी भात। तर आपण बघूया कशी रेसिपी बनते। आता आपण साहित्य बघूया खिचडी भातासाठी। तर हे मी गावचे तांदूळ घेतलेले बघा। गावच्या तांदळाचा पण छान होतो भात। तर आपण साहित्य बघूया। हा कांदा घेतलाय, ते आता आपल्याला कापून घ्यायचा आहे। टोमॅटो, एक बटाटा आणि फोडणीसाठी साहित्य थोडेसे मेथी दाणे घेतले, 3-4 मिरी घेतले, 2 लवंग घेतले, थोडंसं जिरं घेतलंय, कढीपत्ता घेतला आणि तेजपत्ता घेतलाय। आणि आपल्याला फोडणीसाठीच लागणार आहे लसूण, आलं आणि हिरवी मिरची। याचं वाटण बनवायचं आपल्याला, ते पण खलबत्त्यात ठेचून काढायचंय। आणि कोथिंबीर, आणि आपल्याला लागणार आहे हळद, लाल मसाला मालवणी, मीठ आणि गरम मसाला आणि थोडंसं तेल लागणार आहे फोडणीसाठी आपल्याला। आणि थोडं पाणी लागेल आपल्याला भात शिजवण्यासाठी। तर आता आपण बघूया। आता आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया 2 ते 3 पाण्यामधून। सर्वात आधी आपण कांदा कापून घेऊया। आता आपण कोथिंबीर कापून घेऊया। कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे। त्यानंतर आपण बटाटा कापून घेऊया। बटाटा सोलून घेतलाय, सोलला नाही तरी चालेल। मीडियम साईजचा कापून घ्यायचा आहे। आणि आता आपण हे आलं, लसूण आणि मिरची खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचंय। आता हे खलबत्त्यातून ठेचून घेऊया आलं, लसूण आणि मिरची। हे उडू नये म्हणून आपण असा हात ठेवायचा। बारीक करून घेऊ आपण। आता आलं, लसूण आणि मिरची ओबड-धोबड असं ठेचून घेतलंय। आता आपण भात फोडणीला घालूया। आता कुकर गरम करत ठेवलाय मी। आपल्याला भात कुकर मध्ये बनवायचा आहे। तर आधी तेल घालूया आपण। 3 ते 4 चमचे तेल घातलंय। आता ते चांगलं तापू द्यायचंय आपल्याला। आता तेल चांगलं तापलंय, त्यामध्ये हा तेजपत्ता घालूया, कढीपत्ता घालूया, लवंग आणि मिरी घालूया। त्यानंतर ही मेथी दाणे थोडेसे आहेत आणि जिरं, हे सगळं घालून आपण थोडंसं भाजून घेऊया त्याला। तर जिरं वगैरे चांगलं तडतडल्यावरती आपल्याला फोडणी घालायची परत व्यवस्थित। आता मेथी दाणे वगैरे छान सुगंध सुटलाय, जिरं मेथी दाणे यांचा। तर आता आपण त्यामध्ये हे आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा केलाय तो घालूया। तो पण चांगला परतून घेऊया। आता ठेचा पण चांगला परतून झालाय। आता त्यामध्ये आपण हा कांदा घालूया। कांदा आणि टोमॅटो एकत्र घालून चांगला भाजून घ्यायचा। चांगला टोमॅटो आणि कांदा नरम होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे।
आता कांदा टोमॅटो चांगला नरम झाला. आता त्यामध्ये आपण हे मसाले घालूया. हळद, गरम मसाला, मीठ आणि मालवणी मसाला. आता मसाले पण चांगले परतून घेऊया आपण. मसाले परततानाच आपल्याला बटाटा आणि कोथिंबीर पण घालायची त्याच्यामध्येच. ते पण चांगलं परतून घेऊया मीडियम गॅसवरती. बटाटा वगैरे चांगला परतून झालाय. आता त्यामध्ये आपण तांदूळ घालूया. मस्त असे धुवून तांदूळ घेतलेत गावचे. तर आपण ते तांदूळ घालूया. आता हे मी 1.5 ग्लास तांदूळ घेतले. तांदूळ परतून घेऊया आपण. आता 1.5 ग्लास तांदळाला आपल्याला 3 ग्लास पाणी लागणार आहे. आता हे मी 3 ग्लास पाणी घालते याच्यामध्ये. आपल्याला दुप्पट पाणी घ्यायचंय. 1.5 ग्लासाच्या 3 ग्लास पाणी घ्यायचंय आपल्याला. 1.5 ग्लास तांदूळ घेतले तर. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया पाण्याबरोबर. आणि आता याला एक उकळी काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला झाकण बंद करून घ्यायचंय कुकरचं. त्याच्यानंतर मग शिट्या काढून मग गॅस बंद करायचा. आता चांगली भाताला बघा एक उकळी आली आहे मस्त. तर एकदा आपण ढवळून घेऊया असं, भात लागू नये खाली म्हणून. आणि आता आपण कुकरचं झाकण लावून 3 शिट्या काढून घ्यायच्या आपल्याला. आता 3 शिट्याने बघूया आपण भात. आणि मीडियम गॅस ठेवायचा आपल्याला. जास्त फास्ट करू नका कारण भात जळू शकतो आतमध्ये. कुकरच्या 3 शिट्या होऊन कुकर थंड केलाय आपण. आता आपण कुकर खोलूया. अजून वाफ येते. मस्त असा भात रेडी झालाय बघा गावच्या तांदळाचा. छान मस्त सुगंध सुटलाय भाताचा. भात आपला रेडी आहे खिचडी भात खाण्यासाठी. आपण बाउल मध्ये काढून घेऊया.